సందీప్నవ జయసేవ నేను చర్చ బత్తలిದ್ದకే మావ పోరమానత పోరత పున్నకున్నేటి రాఖీ పున్నమ్మనంత అది రాఖీ పున్నమ్మునేటి మా ఊరు కాకాందు వస్తోర్ శ్రీ శ్రీ ಕುಸ್ರಂ ಹನುಮಂತರಾವ್ ಸಂಶೋಧಕ ಅಂದು ಗೋಣಿ ಧರ್ಮ ಗುರು ಅಂದು ಓನ ಪುಣ್ಯತಿಥಿ ಮನಂತ ಅದು ಪುಣ್ಯತಿಥಿಗ ಸಮದಿರೆ ಮಾವು ಗಂಗೂಬಾಯಿ ದೀಕ್ಷಾತೂರ್ दीक्षावाट बकी ऊरू राजालीर मोक्षालीर कटोळालीर पाटलालीर आणि लीडर बोरेमनी समाजांसाठी सेवा केली ನಾವು ತಾಜಾ ತಮೂರ್ ಸಂದೀಪ್ ನಾವ ಜೈ ಸೇವಾ ಇದು ರಾಖಿ ಪೂರ್ಣಮ್ನ ದಿವಸನೇಟಿ ಪೂರ್ಣ ದಿವಸ ಮಂತ मरना ता तेम वासिमता पुन्हा कोणेटी धन्य धन्य वरू गोणी धर्मासाठी वरू पांडी कुपालिंगान दाखनोर गोणी धर्मता नाकून चोकोट नावे हत्तरू पुन्हा पुण्यतिथी तुम्ही वेटू वाकिडते गोणी धर्मायंजरितो समधी महाराज का इनम क्यान वे गोणी धर्म येतो पांडी कुपालिंगाल येतो जंगूबाई येतो आणि कोया धर्म डगूर म्हणता जर ह्याच्यासाठी काढती पुन्हा समाजूर पुन्हा धर्मातूर मिमेट सेलाक मियाक ताजाल तमूर सरपंच राजकीय लोकूर एमपीटीसी लीडर एमएलए समझिरे मिमेट वो जमगावा मंदिर तगा वोना पालदा अभिषेक मनांता पुण्यतिथी मनांता समझे नावूर राजकीय लोकूर मनीर मस्तार्क मनीर गिरदवार्क मनीर यमरावक मनीर बोरे मनीर आणि फरोल मुटवाकने आणि सरपंच नाल ते फरो दिल्ली येवनाल देश 12 देश दूर कुन्ना कोरंजन किंतन की ओन पुण्यतिथि बात के ओन आत्मशांति कीत के माकू समाजासाठी पेंद्रोन सोत्तोर जंगूबाई नोर भक्ताल अंदूर ओरगिरा कुसरम हनुमंतराव महाराज ओर राजाल मोक्षाल वेहतांग गोष्टी आदो आणि ओर तनवांग गोष्टी नाक वेहमकी द मावा गोणी धर्म डगूर म्हणता येतो गोणी धर्मता पुण्यतिथि वळक्तांग गोष्टी म्हणून ओन शांति कीत के ओन आत्मशांति आते के मीकुंगी असल दायरे निमेट वायवाल वस्तुवार राखी पुनमनंत 31 दिवस मनंत आ दिवस मिमेट समदिर वाकिडते नन मीवांग कई जोड़ की सी सेवा की नन समदिर समदिर नावा जय सेवा।